नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आज आपण क्षेत्रफळ विषयी माहिती जाणून घेणार आहोत। क्षेत्रफळ म्हणजे आकृतीने पृष्ठभागावर व्यापलेल्या भागाचे मापन म्हणजे क्षेत्रफळ। क्षेत्रफळ मध्ये आपण आज एक आहे विद्यार्थी मित्रांनो बरोबर पान आहे, पान या पानाचं क्षेत्रफळ आपण आज पाहूया। एक पान म्हणजे या पानाचे क्षेत्रफळ म्हणजे या पानाने या पृष्ठभागावर व्यापलेला भाग म्हणजे या पानाचे क्षेत्रफळ। हे पा, हा संपूर्ण जो व्यापलेला भाग या पानाने या पृष्ठभागावर, हे या पानाचे क्षेत्रफळ आपण याला म्हणू शकतो। त्यानंतर ही एक आकृती आपल्याला दिसते, या संपूर्ण आकृतीने या पृष्ठभाग व्यापलेला पृष्ठभाग म्हणजे या आकृतीचा या आकृतीचे क्षेत्रफळ आहे। तसेच ही एक आकृती आहे, या आकृतीने सुद्धा हा संपूर्ण जो भाग व्यापलेला आहे हे या आकृतीचे क्षेत्रफळ आहे। मग कुठली क्षेत्रफळ काढताना एखाद्या आकृतीचे सर्वांनी केलेले समान मापन सारखे यावे म्हणून एक सेंटीमीटर हे मापन चौरस, एक सेंटीमीटर चौरस मापन हे आपण क्षेत्रफळ काढताना गृहित धरूया। तर या आकृतीचे क्षेत्रफळ काढताना आपण एक सेंटीमीटर या चौरस काढून या आकृतीचे आपण आता क्षेत्रफळ काढूया। एक सेंटीमीटर चे चौरस या ठिकाणी किती आहे हे या आकृतीचं क्षेत्रफळ असेल। मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर या आकृतीचं नऊ चौरस सेंटीमीटर हे क्षेत्रफळ असेल। तर क्षेत्रफळ काढताना एक सेंटीमीटर चौरस सेंटीमीटर किंवा चौरस मीटर हे एक प्रमाणित माप असत। तर या आकृतीचं क्षेत्रफळ काढताना आपण एक मीटर म्हणजे एक चौरस मीटर याप्रमाणे आपण या आकृतीचं क्षेत्रफळ काढणार आहोत। तर हे सुद्धा आपण एक चौरस मीटर प्रमाणे किती चौरस हे झालेले आहे आपण या ठिकाणी पाहूया। एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ चौरस या ठिकाणी झालेले आहेत, म्हणजे या आकृतीचं क्षेत्रफळ आठ चौरस मीटर असेल। धन्यवाद।